हे बघा मित्रांनो, हा साळुंकी हा पक्षी आहे. हा सकाळपासून इथे चिंचेचं झाड आहे. सकाळपासून या झाडावरती अटकलेला होता. ते जेव्हा आमच्या लक्षात आलं तेव्हा आम्ही हा सत्यमला झाडावरती पाठवलं आणि त्यांनी सत्यमनी त्या झाडाची फांदी कट करून आणली आणि खाली आल्यानंतर आम्ही बघितलं या साळुंकीच्या पायामध्ये मांज्याचा दोरा अटकलेला होता. तो त्या झाडाला गुंडाळल्यामुळे ती अटकून पडली होती. सकाळपासून सुटण्यासाठी धावपळ धडपड करत होती. मित्रांनो, आपण जरा वेळासाठी एन्जॉय करतो, मांज्याचा दोरा वापरून पतंग खेळतो, परंतु असं करत असताना आपण ह्या गोष्टीचं पण भान ठेवलं पाहिजे, लक्षात ठेवलं पाहिजे की या निष्प्रभ प्राण्यांना, पक्ष्यांना त्याची इजा पोचणार नाही किंवा त्याचा मृत्यू होणार नाही, याची पण आपण काळजी घ्यायला हवी, जेणेकरून आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होणार नाही. यापुढे आपण सर्वांनी ही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे. धन्यवाद.